ज्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. फक्त 1137 पाहिजे. काय पाहिजे? 113,7. तुझ में खोया रहूं मैं, मुझ में खोई रहे तू, खुद को ढूंढ लेंगे फिर कभी. ज्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. फक्त 1137 पाहिजे. काय पाहिजे? 113,7. तुझ में खोया रहूं मैं, मुझ में खोई रहे तू, खुद को